आज आपण बिना पाकाचे तिळाचे लाडू बनवणार आहोत। त्यासाठी मी इथे 1 वाटी तीळ घेतले आहे। तीळ भाजण्यासाठी गॅसवर कढई गरम व्हायला ठेवली। कढई गरम झाल्यानंतर गॅस कमी करायचा। कमी गॅसवरच आपल्याला तीळ खमंग खरपूस भाजून घ्यायचे। सतत मिक्स करत राहायचं म्हणजे तीळ व्यवस्थित भाजले जातात। तीळ तडतड करायला लागले की समजायचं तीळ भाजून झाले आहे। तर इथे अगदी 5 ते 6 मिनिटातच तीळ भाजून झाले आहे। इथे तुम्ही बघू शकता। आता आपण हे भाजलेले तीळ काढून घेऊ। इथे आता त्याच वाटीने पाव वाटी शेंगदाणे घेतले। शेंगदाणे पण आपल्याला सतत मिक्स करत भाजून घ्यायचे आहे। शेंगदाणे भाजताना पण गॅस कमीच करायचा। तर कमी गॅसवर अगदी 2 ते 3 मिनिटात शेंगदाणे भाजून झाले। आता आपण शेंगदाणे काढून घेऊ। तीळ आणि शेंगदाणे आपण थोड्या वेळ थंड करून घेऊ। तीळ आणि शेंगदाणे थंड झाले की म्हणजे तीळ आणि शेंगदाण्याला तेल सुटत नाही। तर आपण शेंगदाणे वाटून घेऊ। तर मिक्सर चालू बंद करूनच शेंगदाणे वाटून घ्यायचे आहे। तर शेंगदाणे आता वाटून झाले। तिळामधले 1 चमचा तीळ साईडला काढून ठेवू आणि तीळ पण आपण बारीक करून घेऊ। आता इथे तीळ पण बारीक झाले। बारीक केलेले तीळ एका बाउलमध्ये काढून घेऊ। आता त्याच वाटीने मी इथे 1 वाटी बारीक कट केलेला गूळ घेतला। गूळ पण तिळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा। लक्षात राहू द्या गूळ पावडरचा वापर नाही करायचा आणि गूळ घेताना मऊ गूळ घ्यायचा। आता आपण गूळ तिळाच्या कुटामध्ये छान असा मिक्स करून घेऊ। इथे गूळ मी छानपैकी मिक्स करून घेतला। तर आपल्याला गूळ आणि तिळाचं कूट पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचं आहे। सारण फिरवताना आपल्याला पल्स मोडवरच सारण फिरवायचं आहे म्हणजे चालू बंद करून मिक्सर। तर इथे अशा प्रकारे गूळ आणि तिळाचा कूट मस्त एकजीव झाला। तर आपण एका बाउलमध्ये तिळाचा कूट काढून घेऊ। साईडला काढून ठेवलेले तीळ कुटामध्ये ॲड करू। तीळ ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा तीळ व्यवस्थित कुटामध्ये मिक्स करून घ्यायचे। आता आपल्याला हवे असलेल्या आकारात लहान किंवा मोठे लाडू बांधायला घ्यायचे। तर इथे थोडंसं मिश्रण घेतलं मी हातावर आणि पहिला लाडू इथे माझा बांधून तयार झाला आहे। दुसरा पण लाडू आपण अशाच प्रकारे बांधायला घेऊ। दुसरा पण लाडू आपण बांधायला घेऊ। ज्यांना कोणालाही पाकाचे लाडू जमत नसतील तर त्यांच्यासाठी अतिशय सोपी पद्धत आहे। झटपट होतात आणि भरपूर दिवस टिकतात। तर दुसराही इथे छान असा लाडू बांधून झाला आहे। तर संपूर्ण लाडू आपण अशाच प्रकारे बांधून घेऊ। संपूर्ण लाडू अशाच प्रकारे वळून झाले। तर फ्रेंड कशी वाटली तुम्हाला लाडूची रेसिपी? आवडली तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तसेच नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार। धन्यवाद।